झटपट होणारा आणि खायला टेस्टी असा हा कांद्याचा पराठा तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल अर्चनाच्या खास रेसिपीजमध्ये. कधी कधी घरात जी भाजी बनवलेली असते ती आपल्याला आवडत नाही सहसा, आणि कधी भाजी बनवायचा कंटाळा देखील येतो, स्वयंपाकाचा कंटाळा येतो. त्यावेळेस बनवण्यासाठी झटपट आणि सोपा असा हा पराठा आहे, तो म्हणजे कांद्याचा पराठा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही जरूर आवडेल. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता करूया आपण रेसिपी. या ठिकाणी मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 चिरून घेतलेली कोथिंबीर. इथे मी लसणची चटणी घेतली आहे, चवीला खूप छान लागते ही. आणि चवीनुसार मीठ. इथे मी पीठ अगोदरच मळून ठेवलेलं आहे. सिंपल आपलं पोळींचं पीठ जसं मळतो त्या पद्धतीने तिथे हे पीठ मळून घेतलेलं आहे. चला तर मग आता अगोदर आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये कांदा, कोथिंबीर, लसणची चटणी आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अधिक कमी साहित्यामध्ये हा पराठा बनतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बनवायला सोपा आणि खायला खूप टेस्टी असा हा पराठा बनतो. आपलं सारण रेडी आहे, आता आपण पराठा करायला घेऊया. या ठिकाणी मी पीठ आधीच भिजवून ठेवलं होतं. त्याचे आता आपल्याला लहान साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत. या आकाराचे आता मी 2 गोळे करून घेते. आता हे गोळे पिठात घोळून पुरीच्या आकाराचे लाटून घ्यायचे आहेत. आता एका पुरीवरती आपल्याला सारण हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि जी दुसरी पुरी लाटून घेतली होती ती यावरती व्यवस्थित पसरून कडा ह्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे सारण हे बाहेर निघणार नाही. एखाद्या वेळेस आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो किंवा घरात आवडती भाजी नसेल, त्यावेळेस तुम्ही झटपट असा हा पराठा बनवून खाऊ शकता. लवकर होतो खायलाही टेस्टी आणि खूपच लवकर बनतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. आपला पराठा लाटून तयार आहे. आता हा आपण शेकून घेणार आहोत. या ठिकाणी मी गॅसवरती तवा तापवायला ठेवला आहे. त्यावरती आता हा पराठा घालून घ्यायचा आहे आणि पराठ्याच्या दोघं बाजू लालसर होईस्तोवर तेल घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारचे जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे तेही दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या वेळेस मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल तेव्हा तुम्हाला ती लगेचच बघायला भेटेल. या ठिकाणी एका बाजूने आपला पराठा लालसर व्यवस्थित तळला गेला आहे,
तशाच प्रकारे दुसऱ्या बाजूनेही आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एका बाजूने आपला पराठा लालसर असा शेकला गेला आहे, दुसऱ्या बाजूनेही तशीच शेकून घेऊ आणि खाण्यासाठी तयार आहे कांद्याचा झटपट पराठा. आपला झटपट असा कांद्याचा पराठा तयार आहे खाण्यासाठी. या ठिकाणी मी तुम्हाला दुसरा पराठा देखील करून दाखवते. हा पराठा देखील आता आपल्याला दोघं बाजूने तेल सोडून लालसर असा शेकून घ्यायचा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. याला मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझ्या रेसिप्या कशा वाटतात ते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आपला पराठा हा देखील तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि लवकरच भेटूया एका नवी रेसिपीसोबत, एका नव्या पराठ्यासोबत. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.